जिल्ह्यात लॉकडाऊन जाहीर करण्यात आले आहे. मात्र या लॉकडाऊनला सत्ताधारी काँग्रेससह भाजप मनसे MIF यांनी विरोध केला आहे. दररोज शहरात हजारांच्या पुढे रुग्णसंख्या निघत आहे. संपूर्ण शहरात हॉटस्पॉट होण्याच्या उंबरठ्यावर येऊन ठेपले असताना औरंगाबाद शहरात 30 मार्च पासून संपूर्ण लॉकडाऊन लावण्यात येणार आहे. 30 मार्च ते 8 एप्रिल या कालावधीत लॉकडाऊन लागू असेल. लॉकडाऊनच्या काळात किराणा दुकान, दूध, भाजी देखील दुपारी 12 पर्यंतच उपलब्ध होणार आहे. त्यानंतर मात्र सर्व गोष्टी बंद केल्या जातील. मात्र शहरातील भाजप आणि खुद सत्ताधारी पक्षातील काँग्रेसने या लॉकडाऊनला विरोध केला आहे. भाजपाचे राज्यसभा खासदार डॉ भागवत कराड यांनी प्रशासनाच्या या निर्णयावर टीका केली आहे. लॉकडाऊनपेक्षा महापालिकेने जास्तीत जास्त प्रमाणात लसीकरण राबवायला हवे, जेणेकरून कोरोना विषाणूविरोधात लढण्यासाठी आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर प्रतिकार शक्ती असेल. मास्क घालणे, नियम पाळणे हे देखील नागरिकांचे कर्तव्य आहे. मात्र या लॉकडाऊनमध्ये गरिबांचे मोठ्या प्रमाणावर हाल होतील, त्यामुळे आमचा यास सक्त विरोध आहे. तर आमदार अतुल सावे यांनी लॉकडाऊन हे सोल्युशन नाही, कधीच नव्हते आणि नसेलही. प्रशासनाने नियमाचे पालन करण्यासाठी मोठी फौज रस्त्यावर उतरायला हवी. लॉकडाऊन हा पर्यायच असू शकत नाही. सध्याच्या परिस्थितीत लॉकडाऊन हा पर्याय असू शकत नाही. यापेक्षा नियमावली कडक करायला हवी होती. शनिवार रविवारच्या कडक लॉकडाऊनमध्येही नागरिक रस्त्यावर फिरत होते, तर याचा काय फायदा होणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला. हा लॉकडाऊन काँग्रेसला मान्य नाही असे सांगत काँग्रेसचे शहराध्यक्ष हिशाम उस्मानी म्हणाले, शहरातील लोकप्रतिनिधी आणि राजकीय पक्षातील कुठल्याही अध्यक्षांना नेत्यांना विचारात न घेता हा लॉकडाऊन लावण्यात आला आहे. यात पुन्हा एकदा गरीब जनता भरडली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहर काँग्रेस कमिटीचा या लॉकडाऊनला सक्त विरोध आहे. याबाबत पक्षातील वरिष्ठ नाना पटोले अमित देशमुख यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. सोबतच सुभाष देसाई, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना देखील ऑनलाईन निवेदन पाठवून लॉकडाऊनबाबत फेरविचार करण्यासाठी आग्रही भूमिका घेणार असल्याचे काँग्रेसचे शहराध्यक्ष हिशाम उस्मानी यांनी सांगितले. हा निर्णय घाई गडबडीत घेतला आहे. एवढ्या मोठ्या शहराचा निर्णय त्या शहरातील लोकप्रतिनिधी, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करून घ्यायला हवा होता. हा लॉकडाऊन रद्द करावा अथवा सर्वांच्या संमतीने चर्चेअंती ठरवावे. दुकानात जाऊन सामान घेण्यासाठी हातावर पोट भरण्याकडे पैसे तर हवेत ना? दानशूर व्यक्ती परत मदत करतील का?